हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये बरेचसे नवीन मेंबर ॲड झालेले आहेत आणि त्यांनी आधीचे व्हिडिओ बघितलेच असतील. पण ज्यांनी नाही बघितले त्यांना मला सांगायचं आहे की आम्ही स्वीडनमध्ये असतो आणि स्वीडनमधल्या डेली रूटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी त्यांच्यासाठी घेऊन येत असते. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत ते बघितले नसतील तर नक्की बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या आमची पॅरिसची सिरीज चालू आहे आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय केलं इथे पॅरिसला फिरणं आणि त्याचे सगळे व्हिडिओज सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा. त्या सगळ्या व्हिडिओजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. सो पॅरिसमधला आमचा शेवटचा दिवस आहे आज इथे आणि आता आम्ही परत स्वीडनला जाणार आहोत. सो तुम्ही बघू शकता मी पण आत्ता पण एअरपोर्टवरूनच बोलतेय. इथे सगळे फ्लाईट्स थांबलेल्या आहेत आणि आम्ही आमच्या गेट नंबर पाशी येऊन बसलेलो आहोत आणि आम्हाला थोडा वेळ आहे अजून. सो मग म्हणलं सो वेळ आहे. का झालं? सो अजून वेळ आहे तर मग म्हटलं तुमच्याशी गप्पा माराव्यात थोड्याशा. सो आमची पॅरिसची जी ट्रिप आहे ही आमची कशी झाली हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आम्ही कुठे कुठे फिरलो, आम्हाला काय काय अनुभव आले हे सगळे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुला सगळ्यात जास्त काय आवडलं मग पॅरिसमध्ये? सगळ्यात जास्त तर म्हणजे मलाच काय आयफेल टॉवर सगळ्यांनाच सोडून आयफेल टॉवर सोडलं तर मग डिझनीलँड खूप जास्त आवडलं. डिझनीलँड मला म्हणजे आपण म्हणतो ना एक लहानपणाची इच्छा पूर्ण झाल्यासारखं वाटतंय मला तिथे बेस्ट गेल्यानंतर. आहे खूप छान आहे. डिस्नीलँड. हो, खूप लहान सुंदर आहे. मुलांसाठी तर एकदमच बेस्ट आहे ते. हा, ते तर आहे. तिथे थोडस गर्दी असते कारण का खूपच सुंदर केलंय त्यांनी ते. पण तिथे थोडी गर्दी असते, क्यू सिस्टम खूप जास्त आहे तिथे. पण बघण्यासाठी एक नंबर आहे, खूपच हो, बेस्ट आहे खूप ते. बेस्ट आहे. म्हणजे अगदी दिवसभर तिथे जरी थांबलं तरी म्हणजे आपण बोर नाही होणार एवढं. म्हणजे खूप बघण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला आपण म्हणतो ना एक दिवस नाही पुरत डिझनीलँड बघायला. 2 दिवस तरी लागतीलच आहे ना, तिथं लागतातच 2 हो, दिवस. हो. तरी आम्ही एका दिवसात जितकं होईल तितकं आम्ही कव्हर केलेल्या आहेत गोष्टी आणि त्या सगळ्या तुमच्यापर्यंत शेअर केलेल्याच आहेत. सो विक्रांतने मला विचारलं होतं की मला पॅरिसमधलं काय आवडलं. सो ते तर मी सांगितलेलं आहे. आता मी त्यांना विचारते की त्यांना पॅरिसमधलं काय आवडलं आणि आयफेल टॉवर सोडून. कारण आयफेल टॉवर तर सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे अगदी त्याच्यासाठीच लोक पॅरिसला जातात. सो ते सोडून काय आवडलं? मला मिनी इंडिया जास्त आवडला कारण का तिथे खूप सारे रेस्टॉरंट आहे इंडियन स्टाईलचे आणि खरंच खूप छान जेवण मिळतं तिथे. आणि बरेच दिवस झाले इंडिया जेवण जेवलं नव्हतं हॉटेलमधलं. सो तिथले खूपच छान आहे जेवण, एकदम टेस्टी आहे. खूप सुंदर आणि आहे. आम्ही 2-3 रेस्टॉरंट ट्राय केले तिथेच आणि एकदम बेस्ट जेवण मिळालं आम्हाला. त्यामुळे मला मिनी इंडिया खूप छान आवडतं. सो पॅरिस बद्दल आम्ही एवढं सगळं छान छान बोलत आहोत तर मग पॅरिस आहेच छान, काहीच डाऊट नाहीये. पण काही काही एक्सपिरियन्स असे असतात ना की जे खरं तर आपल्याला नाही आवडत आणि आम्हाला पॅरिसमध्ये गेल्यावर जितकं एक्सपेक्ट होतं ना की पॅरिस म्हणजे काय असणार आहे तर तसे एक्सपेक्टेशनच्या मानाने थोडंसं कमी आहे. कमी आहे. एवढं एवढं एक्सपेक्ट केलं होतं की खूप भारी, पण हा, तितकं 50% नाहीये. च असेल असं. हा, आणि कारण का इतर लोकांची खूप गर्दी झालेली आहे तिथे बाकीच्या, आणि त्यामुळे मग नको वाटतं असं हा, जास्त. टुरिस्ट प्लेस असल्यामुळे ते बहुतेक थोडंफार कचरा म्हणा किंवा बाकी पण काही गोष्टी आहेत ज्या मी तुमच्याबरोबर शेअर करेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. सो त्या आहेत आणि त्याच्यानंतर तिकडे गेल्यानंतर आम्हाला खरं तर असं वाटलं की स्वीडन म्हणजे खूपच चांगला आहे पॅरिसपेक्षा. अगदी सिस्टमॅटिक आणि अजिबात कुठे कचरा नाही, अगदी स्वच्छ म्हणतो ना आपण सिटी आहे तशी आहे स्वीडन. हो. पॅरिसपेक्षा शांत आहे तरी आणि एकदम. शांत आहे आणि आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायच्या आहेत. सो मी हे पुढच्या ब्लॉगमध्ये सगळंच अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल. थोड्याच वेळात आता आमचं बोर्डिंग चालू होईल आणि आता आम्ही बोर्डिंग करून घेतो आणि मग स्वीडनला पोहोचल्यावर मी बोलेलच तुमच्याशी. सो आत्ताच आमचं बोर्डिंग झालं आणि बोर्डिंग खरं तर थोडंसं उशीर झाला, अर्धा तास डिले झालं आणि आता आम्ही फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आता फ्लाईट टेक ऑफ होईल आणि आम्ही पोहोचू कोपनहेगन एअरपोर्टला आणि त्याच्यानंतर मेट्रो घेऊन आम्ही मग जाणार आहोत आमच्या घरी. सो
विहिका पण झोपेतून उठली. विहिका झोपली होती है ना विही? ऐकत हाय. सो चला